नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये लेट्स लर्न अँड ग्रो टुगेदर. आज आपण अल्कोहोल्स, फेनॉल्स आणि इथर्स यामधील प्रॉपर्टीज ऑफ अल्कोहोल्स हा भाग पाहणार आहोत. त्याच्या अगोदर आपण फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ अल्कोहोल्स अँड फेनॉल्स पाहिल्या होत्या. नेचर ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्सेस, फिजिकल स्टेट, बॉइलिंग पॉईंट, सोल्युबिलिटी आणि त्याच्यावर काही आधारित प्रॉब्लेम्स सोडवले होते. तर आज आपल्याला केमिकल प्रॉपर्टीज ऑफ अल्कोहोल्स अँड फेनॉल्स पाहायच्या आहेत. त्यामध्ये लॅबोरेटरी टेस्ट ऑफ अल्कोहोल्स अँड फेनॉल्स. इन लॅबोरेटरी हाऊ अल्कोहोल्स अँड फेनॉल्स आर टेस्टेड. फर्स्ट ऑफ ऑल, litmus test. In case of litmus test, the aqueous solution of alcohol and phenol is taken, and if the blue litmus is dipped in the aqueous solution of alcohol, there is no change, or also red litmus, if dipped in the solution of alcohol, there is no change. That means alcohols do not change either blue or red litmus into the contrast color. म्हणजेच काय, रेड लिटमस ब्ल्यू होत नाही आणि ब्ल्यू लिटमस रेड होत नाही इन केस ऑफ अल्कोहोल्स. बट इन केस ऑफ फेनॉल्स what happens? The aqueous solution of phenol is acidic in nature. That means in case of phenols, aqueous solution of phenols, it turn blue litmus red. But in case of alcohols, neither blue nor red litmus change color. अतिशय महत्वाचा पॉइंट आहे की याच्यावर आपल्याला काय लक्षात येते की अल्कोहोल हे न्यूट्रल टू लिटमस. अल्कोहोल्स आर न्यूट्रल टू लिटमस, while phenols are acidic. अतिशय महत्वाचा पॉइंट याच्यातून आपल्याला लक्षात येईल. ठीक आहे. त्यानंतर रिॲक्शन्स ऑफ बेसेस. आता बेस बरोबरची रिॲक्शन जर पाहिले आपण, जे ऍसिडिक आहे ते बेस बरोबर रिॲक्ट होईल आणि ते जर ऍसिडिक नसेल तर बेस बरोबर रिॲक्शन होईल का? नाही. हेन्स acid strength of phenols being very low, phenols cannot react with NHCO3. महत्वाचा पॉइंट आहे. It do not react with NHCO3. आपण विचार करायचा आहे की NHCO3 बरोबर रिॲक्शन होत नाही फेनॉलची, बट रिॲक्ट्स विथ NaOH. NaOH बरोबर मात्र रिॲक्शन होते. फेनॉल रिॲक्ट्स विथ NaOH. It reacts with NaOH, but it do not react with NaHCO3 because NaOH is a strong base and NaHCO3 it is a weak base. Hence phenol cannot react with weak base like NaHCO3, but it can react with strong base like NaOH. आता जर आपण अल्कोहोलचा विचार केला, अल्कोहोल डू नॉट रिॲक्ट विथ NaCO3 अँड ऑल्सो विथ NaOH. अल्कोहोलची NaOH बरोबर रिॲक्शन होत नाही, NaCO3 बरोबर होत नाही. म्हणून जर आपण विचार केला तर फेनॉल्सला जर लो ऍसिड म्हणलं, व्हेरी लो ऍसिडिक नेचर, तर फेनॉलपेक्षा सुद्धा कमी ऍसिडिक कोण आहे? अल्कोहोल आहे. बिकॉज अल्कोहोल्स आर न्यूट्रल टू लिटमस, अल्कोहोल्स डू नॉट रिॲक्ट विथ NaCO3 अँड ऑल्सो NaOH, but it reacts with another stronger base, alkali metal. मात्र alcohol reacts with strong base than NaOH, that is alkali metal. सोडियम बरोबर मात्र हा रिॲक्ट होतो. म्हणून अतिशय महत्वाच्या अशा दोन टेस्ट आपण बघितले की लिटमस टेस्टला फेनॉल ऍसिडिक आहे बट अल्कोहोल्स आर न्यूट्रल. इन केस ऑफ रिॲक्शन विथ बेसेस, फेनॉल्स आर वीक बेसेस, हेन्स दे रिॲक्ट विथ स्ट्रॉंग बेस लाईक NaOH, बट अल्कोहोल्स आर स्टिल लेस बेसिक दॅन phenols
and hence it reacts with more basic sodium, that is the alkali metal. अतिशय महत्त्वाचा असा हा पॉईंट आपण पाहिला. त्यानंतर आपण phenol, it reacts with NaCO3, no reaction. आणि phenol can react with NaOH. Okay, phenol it can react with NaOH. त्याची जी रिॲक्शन आहे ती आपल्याला दाखवलेली आहे. मी इथं खोडून टाकतो म्हणजे लक्षात येईल. Phenol react with NaOH and aqueous solution of NaOH react to form sodium phenoxide. काय तयार झालं तर सोडियम फेनॉक्साइड तयार झाला. आणि आता हा सोडियम फेनॉक्साइड जो तयार झालेला आहे it can again regenerated phenol by using HCl. म्हणजे ऍसिड बरोबर बेस बरोबर पहिल्यांदा रिॲक्शन केली, सोडियम फेनॉक्साइड तयार झाला आणि परत HCl बरोबर ट्रीटमेंट दिली तर इथं काय झालेलं आहे, फेनॉल तयार झालेला आहे. म्हणजे फेनॉल ऑन ट्रीटमेंट विथ NaOH gives sodium phenoxide, which again treatment with HCl gives phenol. That means phenol can be regenerated. म्हणजे जर आपल्याला फेनॉल एखाद्या दुसऱ्या मिक्सचर पासून बाजूला काढायचा तर NaOH बरोबर ट्रीटमेंट करा. NaOH पासून ट्रीटमेंट दिल्यानंतर आपल्याला सोडियम फेनॉक्साइड मिळेल. सोडियम फेनॉक्साइड बरोबर HCl ची ट्रीटमेंट द्या, आपल्याला फेनॉल रिजनरेट होईल. अशा पद्धतीने लॅबोरेटरीमध्ये आपण टेस्ट करू शकतो की फेनॉल इट कॅन रिॲक्ट विथ NaOH अँड अगेन रिजनरेटेड विथ HCl, इट इज अ फेनॉल. कंपाऊंड एखादा असा आहे की जे NaOH मध्ये टाकल्यानंतर ते डिझॉल्व्ह होतं आणि डिझॉल्व्ह झाल्यानंतर परत जर HCl टाकलं तर ते परत रिजनरेट होतं. असं जर झालं तर ते फेनॉल आहे. ही फेनॉलची कॅरेक्टरिस्टिक टेस्ट आहे. बट इट डू नॉट रिॲक्ट विथ NaCO3. आता सर्वात महत्त्वाचं आपण पाहिलं की अल्कोहोल NaCO3 बरोबर रिॲक्ट होत नाही, NaOH बरोबर होत नाही, परंतु सोडियम मेटल बरोबर होतं. त्यानंतर कार्बोक्झिलिक ऍसिड जर आपण पाहिली, कार्बोक्झिलिक ऍसिड्स आर मोर ऍसिडिक दॅन फेनॉल्स ऑल्सो. म्हणजे कार्बोक्झिलिक ऍसिड हे सर्वात जास्त ऍसिडिक आहेत ऑर्गॅनिक ऍसिड मधले, बट लेस ऍसिडिक दॅन मिनरल ऍसिड्स लाईक HCl, H2SO4. हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ऍसिड स्टेटमध्ये आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. रिॲक्शन विथ बेसिसमध्ये पुन्हा एकदा आपण त्या रिॲक्शनकडे जाऊया. अल्कोहोल शो नो ऍसिडिक कॅरेक्टर in aqueous solution. Thus alcohols do not react with either aqueous NaCO3 or aqueous NaOH, very weak acid. Character of alcohol is, आणि ते कशाबरोबर रिॲक्ट होतं मग, ऍक्टिव्ह मेटल. जसं मी सांगितलं सोडियम मेटल बरोबर रिॲक्शन होते, सोडियम मेटल. व्हेन अल्कोहोल्स आर ट्रीटेड विथ व्हेरी स्ट्रॉंग बेस लाईक अल्कली मेटल, इथे दिलेला आहे सोडियम किंवा पोटॅशियम बरोबर याची रिॲक्शन होते आणि ही रिॲक्शन आपल्याला सोडियम आणि पोटॅशियम बरोबर लिबरेशन ऑफ हायड्रोजन गॅस. इट इज अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. व्हेन लिबरेशन ऑफ हायड्रोजन गॅस इज and it detects the presence of alcohol in the laboratory. How alcohols are tested? Alcohol plus sodium or potassium, liberation of hydrogen gas. If hydrogen gas is released when alcohols are treated with sodium metal, then it is considered that the compound is alcohol. म्हणजे अननोन कंपाऊंड आहे, त्याच्यामध्ये सोडियम टाकला, हायड्रोजन लिबरेट झाला तर हे अल्कोहोल असं आपण म्हणू शकतो म्हणजे म्हणायचं नाही, म्हणू शकतो. अँड हायड्रोजन इज लिबरेटेड. आता ही जी रिॲक्शन आहे ती दिलेली अतिशय महत्त्वाची रिॲक्शन आहे. 2 moles ऑफ sodium reacts with 2 moles of alcohol and generates how many moles of hydrogen? How many moles of hydrogen are formed? Only 1 mole of hydrogen gas is formed. जर आपला 2 मोल अल्कोहोल असेल आणि 2 मोल सोडियम तर 1 मोल हायड्रोजन. 2 ग्रॅम जर हायड्रोजन आपल्याला जनरेट करायचं असेल तर किती ग्रॅम सोडियम घ्यावं लागेल हे सुद्धा आपल्याला माहित पाहिजे. तर सोडियम 46 ग्रॅम घ्यावं लागेल
23 ग्रॅम जर घेतला तर आपल्याला हाफ मोल हायड्रोजन मिळेल. 23 ग्रॅम घेतले तर हाफ मोल मिळेल. हे आपल्याला माहीत पाहिजे. ही सुद्धा एक अतिशय महत्त्वाची अशी रिॲक्शन आहे. म्हणजेच काय, 46 ग्रॅम जर सोडियम घेतला आणि तो सोडियम 2 मोल ऑफ अल्कोहोल, 2 मोल्स अल्कोहोल, तर आपल्याला काय मिळतं तर 1 मोल हायड्रोजन, 1 मोल हायड्रोजनचा मिळतोय. हे लक्षात ठेवायचं. जर 46 ग्रॅम असेल सोडियम तर 1 मोल, 23 ग्रॅम असेल तर हाफ मोल ऑफ हायड्रोजन, म्हणजेच काय 1 ग्रॅम. अशा पद्धतीने ही एक अतिशय महत्त्वाची रिॲक्शन आहे, ती आपल्याला लक्षात ठेवायची आहे. अल्कोहोल रिॲक्ट विथ अल्कली मेटल्स लाईक सोडियम अँड पोटॅशियम टू लिबरेट हायड्रोजन गॅस अँड फॉर्मेशन ऑफ सोडियम अल्कॉक्साइड. हे RONA जे तयार झालेलं आहे त्याला काय म्हणायचं, सोडियम अल्कॉक्साइड. लक्षात. अशा पद्धतीनं आता कॅरेक्टरिस्टिक्स टेस्ट ऑफ फेनॉल्स. तर अल्कोहोलची जशी टेस्ट झाली तशी फेनॉलची टेस्ट. फेनॉल्स रिॲक्ट विथ न्यूट्रल FeCl3. अतिशय महत्त्वाची अशी ही लॅबोरेटरी टेस्ट आहे. फेनॉल रिॲक्ट विथ न्यूट्रल FeCl3 and it gives visible taste, purple, violet or green coloration is formed. म्हणजे एखादा अननोन कंपाऊंड आहे आणि त्याची जर न्यूट्रल FeCl3 बरोबर रिॲक्शन केली आणि जर चेंज कलर झाला, डीप कलर, डीप ब्ल्यू कलर, डीप येलो कलर, सॉरी डीप व्हायलेट, ग्रीन आणि पर्पल अशा पद्धतीचा जर कलर मिळाला ते कशामुळे होतं तर फेरिक फेनॉक्साइड तयार होते. फेरिक, इट इज अ फेरिक फेनॉक्साइड, फॉर्मेशन ऑफ फेरिक फेनॉक्साइड हॅव्हिंग फॉर्म्युला C6H5. हा जो AR म्हणजे काय, C6H5O टेकन हाऊ मेनी टाइम्स, 3 टाइम्स Fe असा त्याचा फॉर्म्युला आहे. C6H5O टेकन 3 टाइम्स Fe. फेरिक फेनॉक्साइड इज फॉर्म्ड विथ 3 HCl मॉलिक्युल्स. ही सुद्धा अतिशय महत्त्वाची अशी रिॲक्शन आहे. विच ऑफ द फॉलोइंग कंपाऊंड when treated with neutral FeCl3 gives purple, violet or green coloration and it is a phenol. ही characteristic test आहे phenolची in the laboratory. This visible test is used to detect the phenol. And the distinguishing test for alcohols, Lucas test, अतिशय महत्त्वाची रिॲक्शन आहे जी आपण अल्काइल हॅलाइडमध्ये पाहिलेली आहे. What is Lucas reagent? Do you know Lucas reagent? Lucas reagent is nothing but, what is Lucas reagent? Lucas reagent, it is the mixture of, it is a mixture of concentrated HCl and anhydrous ZnCl2. या मिक्सचरला काय म्हणायचं तर लुकास रिएजंट. इट इज नोन ॲज लुकास रिएजंट. विच ऑफ द फॉलोइंग इज द लुकास रिएजंट? मिक्सचर ऑफ कॉन्सन्ट्रेटेड HCl and anhydrous ZnCl2 इज नोन ॲज लुकास रिएजंट. आता लुकास रिएजंटचा उपयोग काय आहे? लुकास रिएजंट इज युज्ड टू, कशासाठी यूज केला जातो? लुकास रिएजंट इज युज्ड to distinguish primary, secondary and tertiary alcohols. Primary, secondary and tertiary alcohols यांना डिटेक्ट करण्यासाठी. मग रिॲक्शन काय आहे? ही रिॲक्शन आपल्याला दिसते. अल्कोहोल्स रिॲक्ट्स विथ लुकास रिएजंट अँड फॉर्म अल्काइल क्लोराइड. अल्काइल क्लोराइड प्लस काय तयार होणार मग याच्यामध्ये H2O. अशा पद्धतीनं ही महत्त्वाची रिॲक्शन आहे. HCl बरोबर आहे. अनहायड्रस ZnCl2 काय काम करणार आहे? अनहायड्रस ZnCl2 ॲक्ट ॲज कॅटलिस्ट. आणि रिॲक्टिव्हिटी ऑर्डर काय आहे? रिॲक्टिव्हिटी ऑर्डर टर्शरी अल्कोहोल is more reactive than secondary alcohol which is more reactive than primary alcohol. ही सुद्धा आपला ऑर्डर माहीत पाहिजे. आणि आता हे डिस्टिंग्विश कसं करणार तर टर्शरी अल्कोहोलचं जर एक्झाम्पल घेतलं आपण, टर्शरी अल्कोहोलचं एक्झाम्पल
CH3 CH3OH plus HCl in presence of anhydrous ZnCl2, but in case of tertiary alcohols, as they are more reactive, they do not require anhydrous ZnCl2. अनहायड्रस ZnCl2 लागणार नाही, कारण काय आहे, टर्शरी आहे. तरी आपण लुकास रिएजंट आहे म्हणून टाकला, तर लुकास रिएजंट बरोबर जर टर्शरीची रिॲक्शन केली, जस्ट वॉर्म बिकॉज इट इज मोर रिॲक्टिव्ह and hence formation of tertiary butyl chloride. काय रिप्लेस करायचं आहे आपल्याला ते लक्षात आलं पाहिजे. काय रिप्लेस करायचं आहे, OH is replaced by Cl, formation of अल्काइल क्लोराइड्स. आता अल्काइल क्लोराइड जे तयार झालेलं आहे हे आपल्याला डिटेक्ट होतं बिकॉज इट इज हॅव्हिंग टर्बिड जर सोल्युशन तयार झालं तर समजायचं अल्काइल क्लोराइड तयार झालं. आणि याला काय करायला लागते, जस्ट वॉर्म. जर सेकंडरीचं एक्झाम्पल घेतलं आपण, सेकंडरीचं एक्झाम्पल काय घ्यायचं, CH3CHOH CH3 प्लस HCl अनहायड्रस ZnCl2, formation of CH3 plus H2O. म्हणजे हे सुद्धा काय, अल्किल क्लोराइड, that is isopropyl chloride is formed. It is also having turbid nature, but it requires few minutes heating. म्हणजे हा एक डिफरन्स आहे. आणि प्रायमरीचं जर एक्झाम्पल घेतलं आपण, CH3CH2OH, बिकॉज रिॲक्टिव्हिटी इज व्हेरी लेस and hence it requires anhydrous ZnCl2 also, and it requires a prolonged heat, formation of CH3CH2Cl plus H2O. आणि हा जो अल्काइल क्लोराइड आहे, इट इज फॉर्म्ड आफ्टर प्रोलॉंग्ड हिटिंग इज रिक्वायर्ड. म्हणजे टर्शरी असेल तर टर्शरी असल्यानंतर जस्ट वॉर्म फॉर फ्यू सेकंड्स, फ्यू मिनिट्स अँड प्रोलॉंग्ड हिटिंग इज रिक्वायर्ड. आणि नेमकं कसं ओळखायचं ही रिॲक्शन, टर्बिड सोल्युशन तयार होणार आहे. बिकॉज इन केस ऑफ अल्कोहोल्स, tertiary alcohol, secondary alcohol and primary alcohol all reacts with Lucas reagent, and Lucas reagent is soluble in alcohol, but when it reacts the alkyl chlorides are formed and they are insoluble, forms turbidity. Hence we can detect by using visible test primary, secondary and tertiary. If turbidity is formed immediately after heating, then it is a tertiary. After few minutes, then it is a secondary, and after prolonged heating, it is a primary. Hence it is a very necessary to mention the distinguishing between primary, secondary and tertiary using Lucas reagent. आणखी आपण एक रिॲक्शन पाहणार आहोत, रिॲक्शन्स ड्यू टू ब्रेकिंग ऑफ OH बॉन्ड. त्याच्यामध्ये एकच आपण पाहूया, दुसरी जी इस्टरिफिकेशनची रिॲक्शन आहे ती नेक्स्ट ह्याच्यामध्ये पाहणार आहोत. ॲसिडिक कॅरेक्टर ऑफ अल्कोहोल्स अँड फेनॉल्स. आता आपल्याला लक्षात आले की ॲसिडिक कॅरेक्टर कसं ओळखायचं, तर अल्कोहोल्स आर व्हेरी वीक ॲसिड्स. ह्या रिॲक्शनवरून आपल्याला आणखी लक्षात येईल की अल्कोहोल्स अँड वॉटर रिॲक्ट्स टू फॉर्म अल्कॉक्साइड आयन अँड H+ or H3O+ हायड्रोनियम आयन. आता जर पाहिलं आपण, अल्कॉक्साइड आयन इज मोर बेसिक दॅन H2O. जर आपण असं म्हटलं तर हा अल्कॉक्साइड आयन काय, इट इज अ डिस्टॅबिलाइज्ड बिकॉज अल्किल ग्रुप इज इलेक्ट्रॉन रिलीजिंग ग्रुप, and as it is destabilized, negative charge is present on oxygen and also electron releasing group. Hence
the negative strength of oxygen increases, hence it withdraws H plus ion from H3O plus आहे. तर याच्याकडून हा आणि इट कॅन अगेन कन्वर्ट इनटू अल्कोहोल अँड वॉटर. अल्कोहोल इज लेस ॲसिडिक दॅन वॉटर असं म्हटलं तरी चालेल. इट इज लेस ॲसिडिक दॅन वॉटर. Electron donating inductive effect plus I effect of alkyl group destabilizes the alkoxide ion, the conjugate base of alcohol. As a result, alcohol does not ionize much in water and behaves like neutral compound in aqueous medium. आता फेनॉलच्या बाबतीमध्ये बघूया आपण. फेनॉलच्या बाबतीमध्ये फेनॉल आणि फेनॉक्साइड आयन, अल्कोहोलमध्ये अल्कोहोल आणि अल्कॉक्साइड आयन यांची जर स्टॅबिलिटी ऑर्डर आपण पाहिली तर अल्कॉक्साइड आयन इज अ लेस स्टेबल दॅन अल्कोहोल मॉलिक्यूल. तसं फेनॉल आणि फेनॉक्साइड आयनमध्ये फेनॉक्साइड आयन इज मोर स्टेबल ॲज कम्पेअर टू फेनॉल. फेनॉलपेक्षा सुद्धा फेनॉक्साइड आयन आहे मोर स्टेबल आहे. असं का? बिकॉज फेनॉक्साइड आयन इज स्टॅबिलाइज्ड बाय रेझोनन्स. रेझोनन्स स्ट्रक्चर कशा पद्धतीने लिहायची ते आपल्याला माहिती आहे. हा जो निगेटिव्ह चार्ज आहे मी एक दाखवतो. निगेटिव्ह चार्ज असा आपण इथं डिलोकलाइज केला. पहिले स्ट्रक्चर कसं आलं हे कसं दाखवलं ते बघा. आणि नंतर आता हा बॉन्ड इथं वेगळ्या पद्धतीने दाखवला तर आपण असं सुद्धा शिफ्ट करू शकतो. इथे लक्षात म्हणजे हा इथल्याऐवजी इथं असेल. अशा पद्धतीने आपण फेनॉक्साइड आयन्स काय दाखवलं? रेझोनन्स स्टॅबिलायझेशन. फार सोपं असतं, अवघड अजिबात नाही. बॉन्ड फक्त ट्रान्सफर करायचा आहे. इथं आपण जर पाहिलं तर हा निगेटिव्ह चार्ज इथं टाकला आणि हा बॉन्ड इथं ट्रान्सफर केला म्हणजे निगेटिव्ह चार्ज इथं येईल, इथं डबल बॉन्ड होईल, सिंगलचा डबल बॉन्ड झाला. परत हा निगेटिव्ह चार्ज इथं टाकला आणि बॉन्डचा परत निगेटिव्ह चार्ज केला. अशा पद्धतीने जी रेझोनन्स स्ट्रक्चर मिळतात ती 5 रेझोनन्स स्ट्रक्चर मिळतात. कशाला? फेनॉक्साइड आयन फॉर्मड हॅज 5 रेझोनन्स स्ट्रक्चर. फेनॉलची सुद्धा आपण रेझोनन्स स्ट्रक्चर लिहू शकतो. वी कॅन राईट द रेझोनन्स स्ट्रक्चर्स ऑफ फेनॉल्स ऑल्सो. फेनॉलचं जर स्ट्रक्चर रेझोनन्स स्ट्रक्चर लिहायचं असेल तर मी एक लिहून दाखवतो. वी कॅन राईट द रेझोनन्स स्ट्रक्चर ऑफ फेनॉल ऑल्सो. OH आणि लोन पेअर असतात ऑक्सिजनवरती, त्यातली ही लोन पेअर आपण जर इथं टाकली आणि हा बॉन्ड असा जाईल तर आता बघा इथं आणि हा डबल बॉन्ड झाला OH आणि ॲज ऑक्सिजन लुजेस लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स. या बॉन्डला काय फरक पडला आहे का? नाही. या बॉन्डला काय फरक पडलेला नाही आणि इथं मात्र पेअर आलेला आहे. अशा पद्धतीनं रेझोनन्स स्ट्रक्चर ह्याला सुद्धा आहेत. याची सुद्धा रेझोनन्स स्ट्रक्चर जर काढली आपण तरी ह्याची सुद्धा 5 रेझोनन्स स्ट्रक्चर मिळणार आहेत. हा बॉन्ड इथं जाईल आणि हा जो डबल आहे तिथं हा असा होईल म्हणजे निगेटिव्ह चार्ज इथं डिलोकलाइज होईल. तर पुढचं रेझोनन्स स्ट्रक्चर आपल्याला अशा पद्धतीने काढता येईल. अशी 5 रेझोनन्स स्ट्रक्चर फेनॉलचे सुद्धा मिळतील. परंतु फेनॉलमध्ये काय वैशिष्ट्य आहे तर फेनॉलमध्ये चार्ज सेपरेशन आहे. जरी 5 स्ट्रक्चर मिळाली तरी फेनॉलमध्ये पॉझिटिव्ह चार्ज सुद्धा आहे आणि निगेटिव्ह चार्ज सुद्धा आहे. देयर इज चार्ज सेपरेशन. हेन्स फेनॉल इज अ लेस स्टेबल दॅन फेनॉक्साइड आयन. हे अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून फेनॉक्साइड आयन हा मोर स्टेबल आहे. तो दिलेला H+ परत घेत नाही म्हणून ॲसिडिक आहे. तसं अल्कोहोलमध्ये अल्कॉक्साइड आयन इज अ लेस स्टेबल दॅन अल्कोहोल. इट टेक्स H+ आयन because the negative charge is not distributed. It is localized on oxygen and R group also electron releasing group. It increases the electronic strength on oxygen. Hence it takes H+ ion. अशा पद्धतीने आपल्याला लक्षात ठेवायचं. कॉन्जुगेट बेस त्याचा जो आहे तो आपण पाहिला. आपल्याला अरेंज करायचे द फॉलोइंग कंपाऊंड्स इन डिक्रीजिंग ऑर्डर ऑफ ॲसिड स्ट्रेंथ अँड जस्टिफाय असं म्हटलेलं आहे. तर ही जी अरेंजमेंट आपल्याला ॲसिडची करायची आहे तर पहिलं जे स्ट्रक्चर आहे ते पहिलं स्ट्रक्चर आहे इथेनॉल अल्कोहोल आहे. हे दुसरं काय आहे? टर्शरी ब्युटिल अल्कोहोल. म्हणजे हे एक अल्कोहोल आहे, हे सुद्धा काय आहे? अल्कोहोल आहे. आणि हे मात्र फेनॉल आहे. दिस इज द फेनॉल. दिस कंपाऊंड इज पॅरानायट्रोफेनॉल. मग आपल्याला ओळखायचं आहे
की विच इज अ मोर ॲसिडिक इन नेचर. ॲसिडिक स्ट्रेंथ आपल्याला लावायचं आहे. तर ॲसिडिक स्ट्रेंथ लावत असताना पहिलं जे आहे 2 ते अल्कोहोल आहे. मग अल्कोहोलमध्ये सुद्धा जो इलेक्ट्रॉन रिलीजिंग ग्रुप आहे तो काय करतो, तर ऑक्सिजनची स्ट्रेंथ वाढवतोय. जेवढे मोर इलेक्ट्रॉन रिलीजिंग ग्रुप असतील तेवढे ॲसिडिक स्ट्रेंथ ही कमी असते. अशा पद्धतीनं दोघांमध्ये आता आपण तुलना करणार 2 अल्कोहोलमध्ये की मोर ॲसिडिक कोण. तर पहिला अल्कोहोल आणि दुसरा अल्कोहोल याच्यामध्ये जर तुलना केली आपण तर पहिल्या अल्कोहोलमध्ये एकच इलेक्ट्रॉन रिलीजिंग ग्रुप आहे, तो आपण बघणार आहे. इलेक्ट्रॉन रिलीजिंग ग्रुप हा आहे तो एक इलेक्ट्रॉन रिलीजिंग ग्रुप आहे. याच्यामध्ये किती आहेत, तर असे 3 इलेक्ट्रॉन रिलीजिंग ग्रुप आहेत. असं का, त्याचं जर स्ट्रक्चर पाहिलं आपण CH3 OH असं स्ट्रक्चर आहे. आणि हा जो बॉन्ड ब्रेक झाल्यानंतर याच्यावरती मायनस चार्ज येणार आहे. आणि हे सगळे काय आहेत, इलेक्ट्रॉन रिलीजिंग 3 alkyl groups are present. Hence the alkoxide ion formed after release of H. It is destabilized, more destabilized. स्टॅबिलायझेशन सर्वात कमी आहे. हेन्स इट इज लेस ॲसिडिक. आणि याला किती अल्किल ग्रुप आहेत, एकच आहेत. तसं फेनॉल आणि पॅरानायट्रोफेनॉल दोघांची आपल्याला तुलना करायची नंतर. फेनॉल आणि मग पहिल्या ह्या दोघांमध्ये कॉन्ज्युगेट बेस कुणाचा मोर स्टेबल आहे, तर इथॉक्साइड आयन जो इथेनॉल पासून तयार होईल तो मोर स्टेबल आहे. त्याचं कारण आपल्या इथं पुढे दिसतंय. आता फेनॉक्साइड आयन आपण पाहिलं की फेनॉल पासून काय तयार होणार आहे, फेनॉक्साइड आयन. इट इज स्टॅबिलाइज्ड अँड इट विल हॅव हाऊ मेनी स्ट्रक्चर्स, 5 रेझोनेटिंग स्ट्रक्चर्स आपण काढू शकतो. आणि पॅरानायट्रोफेनॉलच्या बाबतीमध्ये बघा किती रेझोनेटिंग स्ट्रक्चर्स आहेत. ही सुद्धा रेझोनेटिंग स्ट्रक्चर आपल्याला पाठ करायची गरज नाही, फक्त इलेक्ट्रॉनचे डिलोकलायझेशन वाढवत जायचं आहे. अँड ड्यू टू प्रेझेन्स ऑफ NO2 group, what happens due to presence of NO2 group, the resonance structures increases and it has a 6 resonance structure, and phenoxide ion have 5 resonance structure. As it is having one more resonating structure, paranitrophenol is more acidic. अशा पद्धतीने ॲसिडिक नेचर सुद्धा आपल्याला चेक करायचं आहे. In this way we have seen the acidic nature of alcohols and phenols. Thank you.